सातारा जिल्हा संघटनेने कालपासून जो कृषी केंद्र चालकांचा बंद ह्या सातारा जिल्ह्यामध्ये पुकारला, त्याचं मुख्यत्वे कारण म्हणजे सर्वच खत उत्पादक कंपन्यांकडून मोठ्या प्रमाणावरती रासायनिक खतांच्या सोबत इतर जे शेतकरी न खरेदी करणारी खते त्याचा जबरदस्तीने कृषी केंद्र चालकांना विकण्याचा जो प्रकार घडतोय राज्यभरामध्ये, त्याला सातारा जिल्ह्याने कुठेतरी वाचा फोडली आणि त्यांनी सर्वच कृषी केंद्र चालकांचा बंद कालपासून ह्या जिल्ह्यामध्ये पुकारलाय. शेतकऱ्यांना जे नको असलेली खतं युरिया किंवा 10-26-26 किंवा पोटॅशसोबत राज्यभरामध्ये देण्याचे प्रकार खत कंपन्यांकडून मागच्या 2-3 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहेत, त्याचा कुठेतरी बंदोबस्त व्हावा म्हणून सातारा जिल्ह्याने कालपासून जो हा बंद पुकारलाय त्याला आज या पश्चिम महाराष्ट्रामधील 5-6 जिल्ह्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आमच्यासोबत आहेत, त्यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. तसेच आम्ही राज्याचे प्रतिनिधी म्हणून सुद्धा आज या ठिकाणी हजर आहोत आणि जर सर्वच खत कंपन्यांनी ह्या लिंकिंगचे पद्धती आणि एक्समध्ये रासायनिक खतं देण्याची पद्धती बंद केली नाही तर आता पुढचं पाऊल आमचं हे राज्यभरामधील कृषी केंद्र बंद ठेवण्याचं राहणार. पण प्रशासनाकडनं काय भूमिका आहे नेमकं प्रशासनाच्या समोर या सगळ्या गोष्टी तुम्ही आणताय, काय म्हणणं पडतं प्रशासनाचं याच्यावर? आतापर्यंत मागच्या 2-3 वर्षामध्ये होत असलेल्या लिंकिंगच्या बाबतीमध्ये आम्ही प्रशासनाकडे वारंवार तक्रारी केल्या, प्रशासनाने त्याची वेळोवेळी दखल सुद्धा घेतली, परंतु प्रशासनाने दिलेल्या पत्रव्यवहाराचा कोणताही परिणाम खत कंपन्यांवर होताना दिसत नसल्यामुळे आम्हाला आज ही टोकाची भूमिका घ्यावी लागली. तुमचं नाव आणि हे सांगा, पद सांगा. मी विनोद तराड पाटील, मापदा ही जी कृषी केंद्र चालकांची संघटना आहे तिचा राज्याचा अध्यक्ष. नमस्कार, मी रणजित रामचंद्र निंबाळकर, श्रीराम कृषी मंडळ फलटण. आता आमचे मापदाचे अध्यक्ष विनोद तराड पाटील साहेबांनी जे मुद्दे मांडले ते एकदम योग्य आहेत, किंवा जे खपणारी खते त्याच्याबरोबर अवाजवी जी इतर खतं दिली जातात त्याबद्दल आमची तक्रार अनेक वर्ष होती, पण आता प्रमाण वाढत चाललंय. सुरुवातीला थोडी देत होती लिंकिंग मध्ये जे म्हटलं होतं, पण आता जे प्रमाण वाढत चालल्यामुळे इतकं इन्व्हेंटरी वाढली प्रत्येक डीलरकडं किंवा ते सहन करू शकत नाहीत, म्हणजे त्यामुळे बरेच डीलर अडचणीत आले. अशी परिस्थिती, काही काही दुकानं बंद झाली, काही दुकानदार आत्महत्या करण्याची वेळ आली अशी परिस्थिती झाली. त्यामुळं ह्यामध्ये शासनाचं शासन सुद्धा सांगते की लिंकिंग करू नका, पण तरी कंपनी काय ऐकत नाहीत. कंपनी सेल्स प्रमोशन जे एक्सपेन्स असतो त्या खर्च न करता की डायरेक्ट बाबा लिंकिंग किंवा जबरदस्ती हे प्रोडक्ट देत आहेत, त्यामुळे खूप अडचणी यायला लागले. त्याचबरोबर काही खतं एक्स दिली जातात, म्हणजे ज्यामध्ये भाडं द्यावं लागतं आणि भाडं देत असताना की बाबा MRP पेक्षा जास्त आम्हाला ती खतं पडतात, विशेषतः युरिया आणि DAP ह्यामध्ये मग जास्त दराने काही कुठलाही डिलर विकू शकत नाही MRP पेक्षा असतं, आणि त्यामुळे काही कारवाई केली जाते आणि मग त्यामुळे बरेच विक्रेते आमच्या अडचणी देतात. त्याचबरोबर 30 डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये जे संजय गायकवाड आमदार आहेत बुलढाण्याचे, ह्यांनी डायरेक्ट आरोप केला की बाबा कृषी केंद्र जे राज्यामध्ये आहेत हे लिंकिंग करतात आणि शेतकऱ्याला अडचणी आणतात, पण याच्या मागचं पार्श्वभूमी ते पाहिली ना की कशामुळे हे करते, हे ऍक्च्युअली कंपनी आम्हाला लिंकिंग करते, त्यामुळे दुकानदाराला पर्याय नसतो. दुकानदार प्रयत्न करतो की शेतकरी अडचणी येऊ नये, पण खूप अडचणी झालेली आता म्हणजे गळ्याला आलं आमचं, त्यामुळे ही वेळ ही पावलं आम्हाला उचलावलं एवढंच. पण या संपाचा परिणाम असा होतो की आता शेतकऱ्यांचे काही शेतकऱ्यांना लागणारं जे साहित्य आहे किंवा खत असेल किंवा ते बियाणे असेल ते मिळत नाही आणि त्यामुळे त्यांचे हाल होत आहेत. आता कसं तुम्ही ह्याच्यात तोडगा? नाही, कसं आहे तोडगा, आम्ही व्हॉट्सअपद्वारे जे मीडियाद्वारे आम्ही आधीच जाहीर केलो एक आठवड्याभर की बाबा आम्ही हे दुकानात बंद राहणार आहेत, बेमुदत बंद राहणार, तर ज्या शेतकऱ्यांना जे काय निविष्ट खरेदी करायचं त्यांनी आधीच खरेदी करावं असं आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर आम्ही सगळ्या डीलरने पाठवलं होतं, तर त्यांना अडचणी येऊन देणार नाही आम्ही कधीच, तर तो प्रयत्न आम्ही केला. काय आहे जे प्रत्येक तालुक्यातले जे आमदार किंवा खासदार जे आहेत त्या प्रत्येकानं आम्ही निवेदन काल परत 2 दिवसात दिलंय, त्यांचा उघडपणे नाहीये पण त्यांना भूमिका माहिती आहे, ऍक्च्युअली दुकानदारची भूमिका काय आहे त्यांना माहिती आहे पूर्णपणे. हा निवेदन हा 100% आहे, निवेदन दखल घेतलंय खासदार श्रीनिवास पाटील साहेबांनी, तर आयुक्तांना पण संपर्क साधला होता आणि त्यांना लवकर याबद्दल तोडगा काढण्यासाठी त्यांनी तशा सूचना दिल्या होत्या श्रीनिवास पाटील साहेबांनी.